सुनीताच किचन मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत। याआधी आपण वडापावची रेसिपी बघितली होती, त्यामध्ये असलेली लाल तिखट चटणी पण आपण केली होती। परंतु वडापाव खात असताना नेहमीच आपल्याला हवीहवीशी असलेली खोबरं आणि शेंगदाण्याची चटणी, जी आपण प्रत्येक ठिकाणी वडापाव खात असताना आवर्जून मागून घेतो आणि ती नसेल तर वडापाव खाण्याची मजाच नाही। तर अशी खोबरं आणि शेंगदाण्याची चटणी आपण कशी करायची ते बघूया। वडापावच्या चटणीसाठी आपण इथे घेतला आहे एक खोबऱ्याची वाटी किसून। नंतर आपण जेवढं खोबरं घेतलं आहे त्यापेक्षा अर्धे शेंगदाणे, एक 4 ते 5 वाळलेल्या अशा लाल मिरच्या, अशा प्रकारे आपण 15 ते 20 लसूण पाकळ्या घेतल्या आहे। त्याचा असा आपण साल ठेवलेला आहे, कारण त्याला आपण एक छान मुंबई वडापावच्या चटणीचा टच देणार आहोत, त्यासाठी आपण असं ठेवलंय। आणि घेतलं आहे मीठ। तर आता आपण हे सगळं एका कढईमध्ये छान रोस्ट करून घेऊया। या ठिकाणी आपण कढई थोडीशी गरम करायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये आपण हे जे खोबरं आहे ते आधी थोडं भाजून घेऊया। त्याला खूप पण नाही भाजायचं आहे, नाहीतर मग त्याचा फ्लेवर निघून जाईल। तर आपल्याला थोडंसं एक 2 ते 3 मिनटं त्याला गरम करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यातलं मॉइश्चर हे कमी होऊन जाईल। खोबरं एक छान प्रकारे असं गरम झालंय, आता आपण ते काढून घेऊ। खोबरं भाजून झालेलं आहे, आता आपण थोडेसे शेंगदाणे पण गरम करून घेऊ। शेंगदाणे थोडे कमी फ्लेमवर जर रोस्ट करून घेतले तर ते छान लागतात, चवही छान होते त्याची, म्हणून आपण कमी फ्लेमवर असे रोस्ट करून घेऊ। शेंगदाणे आपले रोस्ट झाले, आता आपण ते काढून घेऊ। आता शेंगदाणे झाले तर आपण एक 4 ते 5 मिरच्या थोड्याशा गरम करून घेऊ। मिरच्यांचा रंग बदलू द्यायचा नाहीये, थोड्याशा गरम करून घ्यायच्या आहे, जेणेकरून त्यातलं मॉइश्चर निघून जाईल। थोड्याशा क्रंची होतील इतक्याच त्या भाजून घ्यायच्या आहे आणि मग काढून घ्यायच्या। बघ आता आपल्या भाजले गेले आहे, आपण त्या काढून घेऊ। यानंतर आपण हा जो लसूण आहे तो लसूण आपण थोडासा भाजून घेऊ। या ठिकाणी आपण सर्व हे काही जिन्नस आहे ते भाजून घेतोय। याचं कारण असं आहे की भाजून घेतलं की त्यातलं मॉइश्चर निघून जातं आणि मग ती जी चटणी आहे ती जास्त दिवस टिकते। इथे आपण हे सर्व जिन्नस भाजून घेतले, तर सर्वात आधी आपण मिक्सरवर घालणार आहोत मिरच्या, लसूण आणि मीठ। खोबरं आणि शेंगदाणे आपण नंतर बारीक करणार आहोत, कारण असं आहे की ते आता खूप असं क्रंची झालेलं आहे भाजल्यामुळे आणि ते त्याचं खूप असं बारीक होऊन जाईल, तर ते आपल्याला खूप बारीक नाही करायचं आहे। त्यामुळे आपण आधी मिरची, लसूण आणि मीठ आधी बारीक करून घेऊ।
तर सुरुवातीला आपण घेऊया मिरची, लसूण आणि मीठ. जर का यामध्ये कोणाला आंबट आवडत असेल तर तुम्ही त्यामध्ये आमचूर पावडर पण घालू शकता. आमचूर पावडर ही ड्राय असते आणि ती जरी आपण चटणी जास्त दिवस ठेवली तर ती खराब होत नाही, त्यामुळे आमचूर पावडर वापरू शकतो. आणि हे आपण आता दळून घेऊ आधी. अशा प्रकारे आपण मिरची आणि लसूण मीठ बारीक करून घेतले. आता त्यामध्ये आपण खोबरं आणि शेंगदाणे घालणार आहोत. आणि शेंगदाणे. हे आपण थोडंसं बारीक करून घेणार आहोत. या चटणीला रंग येण्यासाठी आपण काश्मीरी लाल मिरची ही वापरू शकतो, त्याने रंग छान येतो. या ठिकाणी मी थोडंसं दळून घेतलं आहे आणि त्यामध्ये मी 1-2 चमचे लाल तिखट घालते, ज्यामुळे रंग येईल. या ठिकाणी तुम्ही काश्मीरी लाल मिरची पण वापरू शकता, त्याने तर अजून लाल रंग येतो. अशा प्रकारे मी इथे मिक्सरवर दळून घेतली आहे आणि तिचं टेक्स्चर मी अशा प्रकारे ठेवलं आहे आणि मस्त भरभरीत अशी चटणी तयार आहे. तर ती आपण आता बाउलमध्ये काढून घेऊया. आता तयार झाली आहे इथे चमचमीत चटपटीत अशी मुंबई स्टाईल वडापाव चटणी रेसिपी. तर ती कशी वाटली हे करून बघा, कमेंटमध्ये सांगा की ती कशी झाली आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. तर चला आपण भेटूया आता आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.